नमस्कार. शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी फराळामधील सर्वांच्या आवडीचा पदार्थ गोड शंकरपाळी बनवणार आहोत. आपण अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवणार आहोत. इथे मी तुम्हाला वाटीचे प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही सांगणार आहे. तुम्हाला जे प्रमाण योग्य वाटेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. शंकरपाळी छान खुसखुशीत व्हावी, तेलात विरघळू नये यासाठी तुपाचे प्रमाण किती घ्यायचे, तळताना कोणती काळजी घ्यायची, या सगळ्याची सविस्तर माहिती मी या रेसिपीमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी शंकरपाळी बनवत असाल तरी तुमची शंकरपाळी ही तोंडात टाकताच विरघळणारी आणि बिस्किटा इतकी छान खुसखुशीत तयार होईल. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आपण अर्धा किलो मैद्याच्या शंकरपाळ्या बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण परातीमध्ये अर्धा किलो स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेऊया. हा मैदा कपाने बरोबर 3 कप भरतो. इथे मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचे प्रमाण दोन्ही दाखवत आहे. आता आपण शंकरपाळ्या छान खुसखुशीत होण्यासाठी या मैद्यामध्ये तुपाचे मोहन घालणार आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा किलो मैद्यासाठी अर्धा कप तूप घेतलेले आहे. या तुपाचे वजनी प्रमाण 125 ग्रॅम आहे. आता हे तूप आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. आता आपण मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं म्हणजे त्याची चव अजूनच वाढते. मीठ व्यवस्थित मिक्स करूया. गरम झालेले तूप आपल्याला मैद्यामध्ये ओतून घ्यायचे आहे. तूप खूप गरम आहे. अगोदर आपण चमच्यानेच हे या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुपाचे मोहन थोडेसे कोमट झालेले आहे. आता हे आपण हातानेच मैद्याला व्यवस्थित चोळून घेऊयात. या अशा पद्धतीने आपल्याला मैदा हातावर चांगला जोर देऊन मळून घ्यायचा आहे, म्हणजे मोहन सर्व मैद्याला व्यवस्थित लागले जाईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुपाचे प्रमाण अर्धा किलो मैद्यासाठी म्हणजेच 3 कप मैद्यासाठी अर्धा कपच घ्यायचे आहे. तूप जर जास्त झाले तर शंकरपाळ्या तळताना तेलामध्ये विरघळतात आणि तूप जर कमी झाले तर शंकरपाळ्या या कडक होतात. तर इथे आपण एक 6 ते 7 मिनिटे तुपाचे मोहन मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेले आहे. मैद्याची अशी मूठ वळत आहे, म्हणजेच मोहन सर्व मैद्याला व्यवस्थित लागलेले आहे. त्यानंतर आता आपण दूध आणि साखरेचे मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला घेऊयात अर्धा कप साखर. या साखरेचे वजनी प्रमाण बरोबर 125 ग्रॅम आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप दूध ओतून घेऊयात. हे दूध 125 ml आहे. ही साखर आपल्याला दुधामध्ये फक्त विरघळवून घ्यायची आहे. याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाहीये. तर इथे तुम्ही पाहू शकता साखर दुधामध्ये व्यवस्थित विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे दूध थंड करून घेऊयात. आता आपण हे थंड झालेले दूध मैद्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात ओतून हा मैदा व्यवस्थित मळून घेऊयात. आपण अर्धा किलो मैद्यासाठी दूध, साखर, तूप हे तीनही एकसारख्या प्रमाणात घेतलेले आहे. म्हणजेच आपण 3 कप मैद्यासाठी दूध, साखर, तूप हे अर्धा अर्धा कप घेतलेले आहे. लक्षात ठेवण्यासाठी हे प्रमाण खूप सोपे आहे. अर्धा किलो आणि 1 किलो मैद्याच्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर इथे आपण हा मैदा मळण्यासाठी सर्व दूध वापरलेले आहे. आपण अजून थोडेसे 2 ते 3 चमचे थंड दूध घेऊन हा मैदा व्यवस्थित मळून घेऊयात. तर इथे आपले शंकरपाळ्यांसाठी लागणारे पीठ मळून झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण घट्ट असे पीठ मळून घेतलेले आहे. त्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना लेयर्स छान पडतील. आता हे पीठ आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूयात. तर एक अर्धा तास झालेला आहे आणि आपले पीठही व्यवस्थित भिजलेले आहे. आता आपण या पिठातील चपातीला घेतो त्यापेक्षा थोडेसे जास्त पीठ घेऊन ते व्यवस्थित गोल करून घेऊयात. आता या पिठाची आपण जाडसर अशी पोळी लाटून घेऊयात. लाटताना पोळीला साईडने चिरा गेल्या तरीही चालेल, त्याने काही फरक पडत नाही. नंतर आपण या कडा काढूनच टाकणार आहोत. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या कापून घेऊयात. सुरुवातीला आपण या साईडच्या कडा काढून घेऊयात, म्हणजे आपल्या सर्व शंकरपाळ्या एकसारख्या आकाराच्या तयार होतील. आपण चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कापणार आहोत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कापू शकता. आपल्या शंकरपाळ्या कापून झालेल्या आहेत.
तुम्ही पाहू शकता एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या आपण बनवलेल्या आहेत. त्यामुळे शंकरपाळ्यांना लेयर्सही छान पडतात आणि चांगल्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार होतात. आपण गॅसवर तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये शंकरपाळ्या सोडून घेऊयात. शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात असू द्या. आपल्याला शंकरपाळ्या तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आपण जर तेल व्यवस्थित गरम करून घेतले नाही तर शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्यानंतर त्या विरघळतात. शंकरपाळ्या वरच्या साईडने थोड्याशा कडक झालेल्या आहेत. आता या शंकरपाळ्या आपण एकसारख्या हलवत त्यांना हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्यांना हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. असा रंग आला की आपल्याला शंकरपाळ्या लगेच तेलातून काढून घ्यायच्या आहेत, कारण त्या थंड होईपर्यंत त्यांची तळण्याची क्रिया ही चालूच राहते. तर इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता छान खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा या पद्धतीने शंकरपाळ्या नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा दिवाळी फराळाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.